हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे दिशा. आज माझी आई बनवत आहे चीज वडापाव पकोडा. हे आहे चीज वडापाव पकोडा बनवण्याचं साहित्य. आता तेल गरम झालंय. राई आणि जिरं फोडणीला घालते. चांगलं राई भाजली पाहिजे. आता दाताखाली कटकट मसाला हा बनवला. आता मी त्यात फ्राय करायला लागले. उडीद डाळ भाजून पाण्यात भिजत टाकली. अर्धा तास भिजवायला पाहिजे. अशी ही नरम व्हायला पाहिजे. त्याच्या दाताखाली कडक लागतात. आता ही फ्राय करते. त्याच्यात 2 चमचे मी हळद घालते. अर्धी जुडी कोथिंबीर घातली आहे बारीक चिरून. ही बघा याच्यात मिक्स केली आहे. 1 किलो बटाटे आहेत. हे उकडून घेतलेले आहेत. हे असं पावभाजीच्या मशीनने असं हाताने नाही मिक्स करायचं. हाताने केलं तर एकदम बारीक होणार. हे असं मशीनने असं करून घ्यायचं. एवढं मध्ये मध्ये ठेवायचे बटाटे असे. पूर्ण हे नाही करायचं. हे बघा हे असं व्हायला पाहिजे. असं बारीक व्हायला पाहिजे. हे बघा एकसारखं झालं इकडे. आता याच्यात मी मसाला घालणार आहे. हा मसाला घातली आता. आपण आता फोडणी दिली ना, तो मसाला याच्यात मिक्स करायचा. हे आता सगळं एकजीव करायचं. हे असं मिक्स करायला पाहिजे. मीठ घालायचं याच्यामध्ये. हे बघा तर मी मीठ घालणार आहे. चवीनुसार मीठ घाला. कमी जास्त होऊ शकतं, असं काही नाही आहे. हे बघा झाले की नाही व्यवस्थित. आता मी पीठ हे करून घेते. मिक्स करून घेते पाण्यामध्ये. पाणी टाकायचं. जास्त पातळ नाही करायचं आणि जाड पण नाही जास्त. त्यात थोडीशी हळद टाकायची साठी. थोडंसं मीठ टाकायचं. 1 चमचा मीठ. एवढं पातळ व्हायला पाहिजे. जास्त जाड पण नाही. अशी भाजी घालायची आतमध्ये. हे बघा एवढी घालायची भाजी. त्याच्यावर चीज घालायचं. हे किसलेलं चीज आहे. भरपूर घालायचं आणि टेस्ट चांगली येते. हे असं असं पूर्ण बंद करायचं चारी बाजूने असं. आता मी बेसनमध्ये ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करा. प्लीज शेअर and subscribe.